Hello student, today we will study about animal tissue. So, what is tissue? Tissue is a group of cells having same embryonic origin, structure and function. म्हणजे टिश्यू म्हणजे सेल्सचा ग्रुप की ज्याचं ओरिजिन, स्ट्रक्चर आणि फंक्शन हे सिमिलर असतं. आता हे जे आपण जर बेसिक पाहिलं सेल बॉडीमधलं आपल्या ऑर्गनायझेशन, तर बेसिक आपल्याला युनिट माहिती आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सचं, दॅट इज अ सेल्स. सेल्स ग्रुप करून तयार करतात टिश्यू. हिअर व्हेरियस टिश्यू कंबाईन अँड फॉर्म ऑर्गन्स. ऑर्गन्स कंबाईन टू फॉर्म ऑर्गन सिस्टीम अँड ऑर्गन सिस्टीम फॉर्म्स बॉडी. यामुळं इथं जर आपण बघितलं तर सगळ्या ज्या बॉडी सेल्स असतात एक्सेप्ट स्पर्म अँड ओव्हा, दे आर कॉल्ड ॲज अ सोमॅटिक सेल. कारण आपण स्पर्म आणि ओव्हमला जर्मिनल सेल्स किंवा जर्म सेल्स म्हणतो, कारण त्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या सेल्स असतात. आता इथं एक टर्म आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ हिस्टॉलॉजी. So study of structure and arrangement of tissue, that is called as a histology. आपण जर बघितलं तर ॲनिमल बॉडीमध्ये 4 मेन टाइप्स ऑफ द टिश्यू आहेत. एपिथेलियल टिश्यू, कनेक्टिव्ह टिश्यू, मस्क्युलर टिश्यू अँड नर्व्हस टिश्यू. आता यामध्ये आपण जर बघितलं तर एपिथेलियल टिश्यू, एपिथेलियम, ॲक्च्युली एपी म्हणजे अबाव आणि थेलियम मीन्स लेअर ऑफ सेल्स. यामध्ये जर आपण एपिथेलियल टिश्यू पाहिल्या तर दॅट फॉर्म्स द कव्हरिंग ऑफ द बॉडी. आता इथं कव्हरिंग जे आहे ते इनर आणि आउटर कव्हरिंग ऑफ द बॉडी किंवा जे बॉडीचे वेगवेगळे ऑर्गन्स आहेत त्याचं जे कव्हरिंग आहे दॅट इज बाय द एपिथेलियल टिश्यू. आता एपिथेलियल टिश्यूचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत तर त्यांच्या ज्या सेल्स आहेत त्या खूप कॉम्पॅक्टली अरेंज असतात. म्हणजे इतक्या एकमेकांना चिकटून असतात की त्यांच्यामध्ये स्पेस नसते आणि अगदी कमी असं इंटरसेल्युलर मॅट्रिक्स आहे. हिअर द सेल्स दे आर रेस्ट ऑन नॉन सेल्युलर बेसमेंट मेम्ब्रेन. बेसमेंट मेम्ब्रेन म्हणजे एक लोअर मेम्ब्रेन आहे त्या टिश्यूमधलं, ज्याच्यावरती ज्या सेल्स असतात त्या त्याच्यावरती पोझिशन असतात. आता इथं आपण जर शेप पाहिला या सेल्सचा तर तो कसा आहे, पॉलिगॉनल असतो, क्युबॉइडल असतो किंवा कॉलमसारखा असतो, कोल्युमनार. यामध्ये आपण जर बघितलं तर न्यूक्लियस हे सिंगल न्यूक्लियस त्याच्यामध्ये प्रेझेंट असतं सेंटरला. या ज्या टिश्यू आहेत त्या अव्हॅस्क्युलर आहेत. अव्हॅस्क्युलर मीन्स त्यांच्यामध्ये दे आर नॉट सप्लाइड विथ द ब्लड व्हेसल्स, त्यामुळे त्यांना अव्हॅस्क्युलर म्हणतात. ब्लड व्हेसल्स ॲब्सेंट असतात. इट हॅज अ गुड कपॅसिटी ऑफ रिजनरेशन. रिजनरेशन म्हणजे जर समजा त्या डेड झाल्या तर त्या नवीन नवीन सेल्स या फॉर्म करत राहतात. आता यामध्ये मेन फंक्शन काय आहेत एपिथेलियल टिश्यूचे तर ते आहे प्रोटेक्शन, कारण ते सरफेस तयार करतात आउटर आणि इनर, त्यामुळे प्रोटेक्शन, ॲब्झॉर्प्शन, ट्रान्सपोर्ट, फिल्ट्रेशन, सिक्रिशन. आता ते आपण जर एपिथेलियल सेल्सचे आपण जेव्हा टाईप्स बघू तेव्हा आपल्याला एक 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 ते आपल्याला फंक्शन्स कळतीलच. आता मेनली इथं एपिथेलियमचं जर बघितलं तर 2 मेन टाईप आहेत. एक म्हणजे सिम्पल एपिथेलियम आणि दुसरं म्हणजे कंपाऊंड एपिथेलियम. सिम्पल एपिथेलियमचं मिनिंग काय आहे, सिंगल लेअर सेल्स असतात त्या. आणि कंपाऊंड एपिथेलियमचं मिनिंग काय आहे तर 2 or more लेअर्स ऑफ द सेल्स दे आर प्रेझेंट. म्हणजे यासुद्धा बेसमेंट मेम्ब्रेनवरती रेस्टच असतात. तर सिम्पल एपिथेलियममध्ये सिंगल लेअर ऑफ द सेल रेस्ट ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन आणि कंपाऊंड एपिथेलियममध्ये 2 or more लेअर्स ऑफ द सेल रेस्ट ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन. आता इथे सिम्पल एपिथेलियमचे आपल्याला वेगवेगळे टाईप्स बघायचे. स्क्वॅमस एपिथेलियम आहे, क्युबायडल एपिथेलियम आहे,
कोल्युमनार एपिथेलियम आहे, सिलिएटेड एपिथेलियम आहे, ग्लँड्युलर एपिथेलियम आहे, सेन्सरी एपिथेलियल आहे, जर्मिनल एपिथेलियम आहे. तर हे टाईप्स आहेत सिंपल एपिथेलियल टिश्यूचे. आज आपण स्क्वॅमस एपिथेलियल टिश्यू बघूया. इथे आपल्याला या डायग्रॅममध्ये दिसतंय बघा, या ज्या सेल्स असतात त्या थिन अशा आहेत या टिश्यूच्या, फ्लॅट आहेत, पॉलिगॉनल आहे आणि त्यांची जर आपण अशी मार्जिन बघितली तर ती सिरेट मार्जिन आहे, अशी करवतीसारखी अशी मार्जिन असते. आणि जसे टाईल कशा आपण जर बघितल्या घरामध्ये, पेवमेंट्स आपले हे एकमेकांमध्ये असे फिट करतात, तसेच त्या सेल्स या एकमेकांमध्ये फिट झालेल्या असतात, म्हणून त्यांना पेवमेंट एपिथेलियम असं पण म्हणतात. आता ह्याचं जर स्ट्रक्चर बघितलं तर न्यूक्लियस जो आहे तर तो स्पेरिकल आहे किंवा ओव्हल आहे आणि तो बरोबर इथे सेंटरला असतो. सो हिअर त्यांचं लोकेशन काय आहे या स्क्वॅमस एपिथेलियमचं, तर दे आर फाउंड इन द ब्लड व्हेसल. आपण जर आपल्याला माहिती आहे ब्लड व्हेसल्स म्हणजे आर्टरीज आहेत, व्हेन्स आहेत, कॅपिलरीज आहेत. सो दे आर लाईन बाय धिस स्क्वॅमस एपिथेलियम. They are also found in the alveoli. Alveoli, these are the structural and functional unit of lungs. आपण जर ह्युमन बीइंगमध्ये पाहिलं तर मेन रेस्पिरेटरी ऑर्गन हा लंग्ज आहे आणि लंग्समध्ये मिलियन्स ऑफ अल्व्हिओलाय आहेत आणि या अल्व्हिओलायचं फंक्शन आहे गॅशियस एक्सचेंज. म्हणजे जो एअरमधून ऑक्सिजन जो आहे की जो अल्व्हिओलायमध्ये येतो तो अल्व्हिओलायमधून ब्लड व्हेसलमध्ये एंटर होतो आणि ब्लड व्हेसलमध्ये जो कार्बन डायऑक्साईड आहे तो अल्व्हिओलायमध्ये एंटर होतो. तर इथं अल्व्हिओलाय आणि ब्लड व्हेसल्सचं जे लायनिंग आहे ते स्क्वॅमस एपिथेलियमचं आहे. त्यामुळं एक्सचेंज ऑफ गॅसेस किंवा डिफ्युजन ऑफ गॅसेस दॅट टूक प्लेस. त्याच्यानंतर इथं अल्व्हिओलाय बरोबरच सिंपल स्क्वॅमस एपिथेलियम जे आहेत दॅट आर ऑल्सो फाउंड इन द सीलोम. वी नो सीलोम इज द बॉडी कॅव्हिटी. So what are the functions of the squamous epithelial tissue? Protection, कारण outer surface, external surface ते फॉर्म करतात, त्यामुळे प्रोटेक्शन, ॲब्झॉर्प्शन, ट्रान्सपोर्ट, फिल्ट्रेशन, सिक्रीशन. So these are the various functions of the simple epithelial tissue, that is a squamous epithelial tissue. Okay, so students, in next video we will study about latter types of the simple epithelial tissue: cuboidal, columnar, ciliated. So students, if you having any query, ask in the comment box. Thank you.